श्री गणेशाय नमः। श्रोते हो, 7 ऑक्टोबर गुरुवार पासून शारदीय नवरात्रास प्रारंभ होत आहे। शारदीय नवरात्र हे 9 दिवस चालतात आणि त्यांची सुरुवात ही घटस्थापनेपासून होते। घरोघरी घट स्थापन केले जातात आणि मातेच्या 9 रूपांची पूजा केली जाते। श्रोते हो, नवरात्रातल्या 9 दिवस प्रत्येक दिवशी देवीला वेगवेगळ्या फुलांच्या माळा घातल्या जातात। होय, प्रत्येक दिवशी देवीला फुलांच्या वेगवेगळ्या माळा घातल्या जातात आणि त्यासंबंधीच आपण आज या व्हिडिओमध्ये त्यांची माहिती जाणून घेणार आहोत। आणि या व्हिडिओच्या शेवटी एकदम महत्त्वाची जी बातमी आहे ती सुद्धा आम्ही तुम्हाला सांगणार आहे। ती यासंबंधी आहे की 9व्या दिवशी कोणती माळ घालायची आहे, त्यासंबंधीची ती महत्त्वाची बातमी आहे। ती तुम्हाला व्हिडिओच्या शेवटी आपण स्पष्टीकरण करणार आहोत। सुरुवात करूयात पहिल्या माळेपासून। पहिली माळ ही पिवळ्या फुलांची माळ असते। मग ही पिवळ्या रंगाची फुले सोनचाफा, शेवंती अशा प्रकारची असतात। दुसरी माळ ही सफेद म्हणजेच पांढऱ्या रंगांची असते। त्यामध्ये अनंत, मोगरा, चमेली किंवा तगर अशी फुले येतात। तिसरी माळ ही निळ्या रंगाच्या फुलांची असते। त्यामध्ये कृष्णकमळ, गोकर्ण अशा प्रकारची फुले येतात। चौथी माळ ही केशरी किंवा भगव्या रंगाच्या फुलांची असते। मग त्यामध्ये तेरडा, अबोली, अशोक अशी विविध प्रकारची फुले येतात ज्यांचा रंग केशरी किंवा भगवा असतो। पाचवी माळ ही बेलाची माळ असते। सहावी माळ ही कर्दळीच्या फुलांची असते। सातवी माळ ही झेंडू किंवा नारंगीच्या फुलांची असते। तर आठवी माळ ही तांबड्या फुलांची असती। तांबडी फुले कोणती? तर जास्वंद, कण्हेर, कमळ किंवा अगदी गुलाबाची लाल भडक फुलेसुद्धा चालतात। पण श्रोते हो, 9वी जी माळ आहे ती अत्यंत महत्त्वाची माळ। या दिवशी कुंकुमार्चन केले जाते। तर हे कुंकुमार्चन म्हणजे काय? तर देवीचा नाम जप करत एक एक चिमुटभर कुंकू देवीच्या चरणांपासून, पायांपासून अर्पण करून देवीच्या मस्तकापर्यंत म्हणजेच डोक्यापर्यंत वाहणे, देवीचा नामजप करत चिमट चिमटभर कुंकू देवीच्या पायापासून माथ्यापर्यंत वाहत जाणे आणि देवीचा नामजप करत तिला कुंकवाने स्नान थोडक्यात आपण घालत असतो। श्रोते हो, याचा अर्थ लक्षात घ्या की आपण स्नान ज्या अर्थी घालतो कुंकवाने, बऱ्याच ठिकाणी वेगळी पद्धत आहे की कुंकुमार्चन हे फक्त चरणांवरती केले जाते, म्हणजेच फक्त चरणांवर कुंकू वाहिले जाते पण माथ्यापर्यंत नेत नाहीत। श्रोते हो, या पाठीमागचं जे शास्त्र आहे ते आपण थोडंसं जाणून घ्यायला हवं की हे जे कुंकू असते त्यामध्ये शक्तितत्व आकृष्ट करण्याची जी ताकद आहे ती खूप मोठ्या प्रमाणात असते। आणि म्हणूनच देवीच्या कुंकूला ज्यावेळेस आपण कुंकुमार्चन करतो तेव्हा देवी जागृत होते आणि या जागृत मूर्तीतील जे शक्तितत्व आहे ते त्या कुंकुवात येतं। आणि असे जे कुंकू आहे ते ज्यावेळेस आपण स्वतःला लावतो ती जी देवीची शक्ती आहे ती आपल्याला प्राप्त होते। थोडक्यात दैवीय शक्ती प्राप्त करण्यासाठी, दैवीय शक्तीचा मानवाला लाभ होण्यासाठी ही जी शेवटची माळ आहे फुलांची माळ, त्यामध्ये कुंकुमार्जन सांगितले आहे। तर श्रोते हो, घटस्थापना असेल किंवा शारदीय नवरात्र असेल यासंबंधीची अजूनही माहिती मी आपणास पुढील काही व्हिडिओंमध्ये देणार आहे। तर तुम्हाला अशी विनंती आहे की जर आपण चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला लगेच सबस्क्राईब करून घ्या आणि चॅनलला, ज्यांनी अजूनही काही जणांनी व्हिडिओ पाहत आहेत पण चॅनलला जर सबस्क्राईब केले नसेल तर त्यांनीही चॅनलला सबस्क्राईब करून घ्यावे, जेणेकरून या चॅनलवरील सर्व व्हिडिओ आपणापर्यंत सर्वात आधी पाहायला मिळतील। आणि हा जर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करायला विसरू नका। भेटूया लवकरच पुढील व्हिडिओमध्ये। धन्यवाद।